Namaskar. I'd like to introduce you to the Bravia Sadir Theatre Festival that we are presenting in Goa at Goa Kala Academy on Friday, Saturday, Sunday, 8th, 9th and 10th of February. We have some outstanding plays. We begin with Katyar Karzad Ghusli with the wonderful Gheni Chanda Makaranda by Rahul Deshpande. Saturday we have Broken Images by Shabana Azmi. This is a one-woman show with contemporary electronic media as well. It is in English and it's again an outstanding play by an outstanding actress. On the 10th, we have an afternoon session of Ghashiram Kotwal at ESG. This is by Dr. Mohan Agashe in conversation 40 years and memories of Ghashiram Kotwal by Satish Arekar and Mohan Agashe. I would urge you all to come for all the plays, but this is an outstanding play and Dr. Agashe will later tell you more about it. We will end this festival with Sangeet Sanshay Kallol by Rahul Deshpande again. This is a 3-day festival with 4 outstanding plays. This is our second year of doing the Bravia Sadir Theatre Festival. I would like to thank all our sponsors. I would like Dr. Vaidya to take over and Dr. Mohan Agashe will tell you what is the reason that Ghashiram Kotwal made such an impact on the past, the present, and why it will continue to be a historic piece. Someone today at the press conference today, very well put, said that it is The Godfather by Mario Puzo. This Ghashiram Kotwal has made it to the history of theatre. With that, please do come for the festival at Goa Kala Academy. नमस्कार. सादिर ब्राव्हिया नाट्य महोत्सवाच्या निमित्तानं त्या महोत्सवामध्ये 3ऱ्या दिवशी दुपारी ज्यांचं एक खास वैशिष्ट्यपूर्ण असं सत्र होणार आहे ते घाशीराम कोतवाल या नाटकामुळं नाना म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर मोहन आगाशे आज आमच्याकडे गजाली या कार्यक्रमामध्ये आलेले आहेत. त्यामुळे ज्या नाटकामुळं सगळ्या नाट्यकर्मींनाच नाही तर भारताबाहेर सगळ्या प्रेक्षकांना सुद्धा ज्यांनी एका वेगळ्या नाटकानं आपला परिचय करून दिला त्यांच्याशी त्याच नाटकाबद्दल आपण थोडा वेळ गप्पा मारणार आहोत. डॉक्टर गोव्यामध्ये तुमचं स्वागत. मला सांगा, घाशीराम कोतवाल हे नाटक तुमच्या संस्थेकडे हे कसं काय आलं? नाही, तेंडुलकर आणि जब्बार पटेल यांचं एक नातं तेव्हापर्यंत ऑलरेडी एस्टॅब्लिश झालं होतं. कारण पुरुषोत्तम करंडक एकांकिका स्पर्धा पुण्यात सुरू झाल्या त्याच्यात जब्बारने जे पहिल्या एकांकिका केल्या त्या तेंडुलकरांच्या होत्या आणि त्याच्यानंतर आशिफा रेती नावाचं नाटक पण तेंडुलकरांचं नाटक जब्बारनी केलं ज्याला राज्यनाट्य स्पर्धेत जवळजवळ सगळी बक्षिसं मिळाली. त्यामुळे तेंडुलकर आणि जब्बारचा रॅपो होता आणि त्याला एक म्युझिकल करायचं होतं आणि त्यामुळे तशी बोलणी चालू होती म्युझिकल. मग ते सिंड्रेला करावं का काय करावं याच्यावर. आणि असं असताना मध्ये काही महिने एकदम शांततेत गेले आणि तेंडुलकर एक स्क्रिप्टच घेऊन आले जब्बारकडे की मी एक नाटक लिहिलं आहे, तुम्हाला कसं वाटतंय बघा घाशीराम कोतवाल. आणि त्याची लिखित संहिता पाहिली तर इतकी कमी पानाची आहे. म्हणजे आळेकर म्हणतात ते बरोबर आहे की जब्बारने काय केलं, तेंडुलकरांनी जे लिहिलेलं आहे 50 पानाची संहिता असेल त्याच्यात जवळ 25 पानं इन्स्ट्रक्शन्स आहेत कंसातल्या गोष्टी डायलॉग. इतकं छोटं स्क्रिप्ट आहे आणि त्याला जो सगळा साथ चढवलेला आहे तो जब्बारनी चढवलेला आहे. त्यामुळे परीक्षेमध्ये आपल्याला गाळलेल्या जागा भरा असा जो प्रश्न असतो तशा तेंडुलकरांनी आणले गाळलेल्या जागा होत्या आणि त्याच्या आधीच्या नंतरचं दिलं होतं काय व्हायला पाहिजे आणि मधलं काय योग्य तऱ्हेने भरायचं हे जे काम आहे हे जब्बारनी फार चांगल्या तऱ्हेने केलं. मग इथे ब्राह्मण या पद्धतीने येतात किंवा ब्राह्मणांचा पडदा असा जातो, एक रंगपंचमीची लावणी होते अशा तऱ्हेचं लिहून. तर या पद्धतीने ते आलं ते संगीत नाटक होतं. जब्बारला करायची फार इच्छा होती त्यामुळे अशा तऱ्हेने ते नाटक आलं आमच्याकडे. म्हणजे आमच्याकडे आलं तेव्हा प्रोग्रेसिव्ह ड्रॅमॅटिक असोसिएशन. घाशीराम कोतवाल या नावाप्रमाणे घाशीराम ही त्याच्यातली मुख्य भूमिका आहे. मग त्यावेळेला ही मुख्य भूमिका तुमच्याकडे न येता नाना फडणवीस ही घाशीरामच्या मानानं म्हणजे नाटकाच्या
टायटलच्या प्रमाणात ही नानाची सेकंडरी भूमिका तुमच्याकडे कशी आली? एक तर ही जेव्हा भूमिका आली तेव्हा आम्ही सेकंडरी प्रायमरी असं काही विचार करण्याची कुवतच नव्हती आमच्यात आणि तसा केलाच जात नव्हतं. मला माहिती घाशीराम कोतवाल हे नाटकाचं नाव होतं, हां एवढंच माहिती होतं. नाटकसुद्धा सगळं कळलं होतं असं नाही सांगता येणार खात्रीशीररित्या. अशी पाखरे येतीचे प्रयोग चालू होते तेव्हा आणि असे पाखरे येतीचे प्रयोग चालू असताना एका प्रयोगाच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या अंकाच्या मध्ये जब्बार पटेल, आम्ही ज्या तिसऱ्या अंकाची सुरुवात होणार म्हणून बसलो होतो अण्णाचा रोल करून त्या मिशा अशा लावून, तर जब्बार आला, त्याने माझ्या मिशा अशा खालती गेल्या. बाकीच्या कासला बोलवलं, विद्याधर वाटवे, मीना पुराणे. नाना करेल नाही हा घाशीराममधला. तर मला ते काय खरं वाटत नाही, कारण आमचे जब्बार पटेल जे आहेत हे गोड बोलण्याबद्दल फार प्रसिद्ध आहेत. म्हणजे त्यांचं आमच्या मित्राचं नाव जब्बार गोडबोले असेल. तर ते असे अनेक लोकांना असं सांगतात की असं असं आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये काहीतरी कावा आहे असं वाटून आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. पण तसं नव्हतं, ते त्याला म्हणायचं ते मी काम करावं अशी त्याची इच्छा होती. मला वाटतं अगदी सुरुवातीला मला नक्की माहिती नाही, जब्बारला सांगू शकेल, घाशीरामचं काम मी करावं असं तेंडुलकरांचं म्हणणं होतं, पण मी ह्याला नानाचं काम करू देईन. घाशीरामसाठी मग रमेश टिळेकरांची निवड जब्बारने केली. पण मग म्युझिकल आहे आणि त्याच्यात नाना हा नाचाचे पदन्यास करत बऱ्याच वेळा त्याच्यामध्ये आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काही खास तयारी करावी लागली का? नाही, तेव्हा एकूण घाशीरामचा प्रवास म्हणजे विशेषतः घाशीरामच्या तालमींचा प्रवास ही वेगळीच कथा आहे. कारण एक तर अशा तऱ्हेचं नाटक केलेलंच नव्हतं आधी आणि माणसं जमवायची होती खूप, 25-50 माणसं. तर तेव्हा आमच्या जब्बार बसवणार आमच्या तरुण ग्रुपमध्ये एक 8-10 माणसंच होती. त्यामुळं त्याचा मूळचाच प्रवास माणसं जमवण्यापासून झाला. मग एकाच्या नादाने दुसरा, दुसऱ्याच्या नादाने तिसरा. मग कोणीतरी सांगितलं, अरे या श्रीराम रानड्यांना बोलवा, तो सेवादलात होता आणि तो खूप पोवाडे वगैरे म्हणतो काहीतरी. मग एकदा तो जॉईन झाला, मग त्याला सांगितलं, तू काय म्हणतो, म्हण रे तुला काय येतं. चंद्रकांत काय तसा झाला, मूळचा शिकत नव्हता पण गातो चांगला. मग काय गातो, रवींद्र साठे हा तेव्हा फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये साऊंड इंजिनिअरिंगचा कोर्स करत होता, तोही घ्यायचा, त्याचा आवाज चांगला होता. असे एक एक लोक जमत गेले आणि मग रोज संध्याकाळी तालीम सुरू व्हायच्या आधीच कुणाला काय येतं आहे असा एक गप्पा टप्पा किंवा वॉर्मिंग अपचा कार्यक्रम व्हायचा. आणि ते होताना मग त्यातनं हळूहळू जब्बारने निश्चित केलं की ह्याला एक नुसता सूत्रधार असून चालणे, 2 परिपार्श्वक पाहिजेत, कारण सारखं 2.5-3 तास गायचं आणि नाचायचं म्हणजे तसं फिजिकली डॉन्टिंग काम आहे ते. आणि ते झाल्यानंतर बरं भास्कर स्वतः उपस्थित असायचा, मुळगंध त्यातली नृत्यरचना करणार होते, ते दोघंही उपस्थित असायचे. म्हणजे मला आठवते सगळ्यात गमतीची गोष्ट अशी आहे, घाशीरामचं पहिलं नमन आहे, श्री गणराय नर्तनक आम्ही पुण्याचे बामण हरे. हे नर्तन जवळजवळ आम्ही 5 आठवडे रिहर्स करत होतो. बापरे. याचं कारण सुरुवातीला आलो की हे जसं गप्पा आणि टप्पा व्हायचे तशा मुळगुण सर नाचाच्या स्टेप्स नाही शिकवायचे, कवायत कसं करायचं, पुढं नाच करायला लागणार आहे म्हणून त्याच्याकरता एक फ्लेक्झिबिलिटी असावी प्रत्येकाला, म्हणून ते काही व्यायाम असे करून घ्यायचे. मग याच्या करण्यात खूप वेळ जायचा आणि मग त्या नमनाची तालीम सुरू व्हायची. नमन मोठं आहे तसं, खूप फार छान नमन आहे त्यात. हे नमन घोटून घोटून आम्ही म्हणजे तोपर्यंत कसं झालं, सगळे त्या मोडमध्ये येतात की नाही, म्हणजे नाटकाचा जो फॉर्म आहे जो पुढा झाला तयार, त्या फॉर्मच्या मोडमध्ये येण्याकरता याचा फार उपयोग झाला. कारण संपूर्ण नाटकाला एक गेयत आहे, गाणी प्रत्यक्ष नसली तरी त्यातले संवादसुद्धा अतिशय गेय संवाद आहे. म्हणजे नानांची तुम्ही एक सॉलिलोकी जो बघितली की घाशा जा जा केला केला तुला कोतवाल खुशाल हमामा घाल, पण या नानाची चाल तुला ठावी नाही. तर ही एक गेयता त्यातल्या संवादांमध्ये पण आहे. आणि संपूर्ण नाटकाचा प्रवासच एक जवळजवळ 25 ते 26 लोकसंगीताचे प्रकार, लोककलांचे प्रकार वापरून केलेलं आहे. त्याचं इतकं अप्रतिम ब्लेंडिंग झालेलं आहे की एकापासून दुसरं काढता येत नाही वेगळा. फक्त जेव्हा आपण विशिष्ट भूप्रदेशात जातो, म्हणजे एक जागरण करणारा कम्युनिटी आहे
किंवा लावणी म्हणणारा ग्रुप आहे, त्यांना कळतं की याच्यातली लावणी कुठली, याच्यातलं जागरण कुठलं, याच्यातला गोंधळ कुठला. पण प्रत्यक्ष करताना ब्लेंडिंग भास्करने इतकं सुंदर केलेलं आहे. आणि हे सगळं संगीत तिथं व्हायचं. म्हणजे घरी बसून कुणी आले असं नाही, भास्कर स्वतः तिथं असायचा, नंतर मुळगून स्वतः तिथं असायचे. जब्बार एक साधारण कल्पना करायची काय सीन त्याच्या डोक्यात आहे, आणि मग कधी त्याला योग्य, त्याला समृद्ध करणाऱ्या अशा स्टेप्स निघायच्या, मग आधी त्या बसायच्या, मग संगीत यायचं. काही वेळा चाल आधी यायची, मग त्याच्यावरच्या स्टेप्स असायला जायच्या. अशा तऱ्हेने घडत गेलं, हॅपनिंग ज्याला म्हणतात ना, अशा तऱ्हेने त्या रिहर्सल जवळजवळ 3.5 महिने चालू होत्या. आणि तुम्हाला जसं मी सांगितलं, पहिले 5 आठवडे नमन करत होतो, ते नाटकाची शेवटची 20 मिनटं ही प्रयोगाच्या आदल्या दिवशीपर्यंत बसलेली नव्हती. आणि 16 डिसेंबरला आता राज्यनाट्य स्पर्धेचा प्रयोग होता, म्हणून रात्री 12 ते 5 ही नाटकाची 20 मिनटं शेवटची बसवली गेली. अच्छा. असं. पण म्हणजे डॉक्टर जब्बार पटेल एक दिग्दर्शक म्हणून, भास्कर चंदावरकर संगीत दिग्दर्शक, कृष्णदेव मुळगुंद नृत्य दिग्दर्शक, यांचा त्याच्यामधलं कंट्रीब्युशन हे दिसतं. म्हणजे त्याच्यामध्ये नानाचं काम करणारा एक कलाकार म्हणून, एक अभिनेता म्हणून तुम्हाला काय वेगळं काय करावं लागलं भूमिकेसाठी? आता खरं सांगू का, जे काय आहे, हे जे अवेअरनेसचं खूळ आलेलं आहे ना, ते फार अलीकडे आलेलं आहे. हां, म्हणजे सगळं आधी बौद्धिक पातळीवर समजून घ्या, मग काय केलं विचार. ज्या काळात आम्ही नाटक करत होतो, ते नाटक आम्हाला काहीतरी मनापासून करायला आवडतं. संध्याकाळी लोक गप्पांचे अड्डे कसे टाकतात, तसं आपण 4 लोकांनी जाऊन एक नाटक करायचं, तालीम करायची. ह्याच्या पलीकडे जाऊन असे बौद्धिक खाजवाखाजवी काय असे आम्ही करायचो नाही फारसं. त्यामुळं विशेष तयारी, विशिष्ट की मला शब्दांची सुद्धा भीती वाटते. जे करायचं ते नवीन असल्यामुळं त्यात एक स्वारस्य वाटायचं. म्हणजे मी आत्तापर्यंत केलेल्या नाटकामध्ये मला वाटतं एवढं एकच नाटक असेल की ज्याच्या तालमींमध्ये कधीच कंटाळा नाही. 3.5 महिने तालीम होऊन सुद्धा एकही दिवस असं वाटलं नाही की तालीम नको, आता प्रयोग करू. सर्वसाधारणपणे नट ही जमात फार उतावळी असते. साधारणतः एक 3-4 आठवडे तालीम झाली की त्यांना कधी एकदा प्रयोग करू असं होतं, आणि तो प्रत्यक्ष प्रेक्षक समोर दिसत तोपर्यंत त्यांची काही कळी खुलत नाही बहुतेक. पण हे पहिलं नाटक असं आहे, शेवटचंच बहुतेक, की ज्याच्या तालमीमध्ये कंटाळाच आलं. इतक्या म्हणजे सगळ्यांनाच आनंद वाटला. म्हणजे तालीम नाटकात 40 लोकं होती, पण तालमीच्या वेळेला 100 लोकं उपस्थित असायची. हे त्यातलं आहे. त्यात फिल्म इन्स्टिट्यूटचे काही विद्यार्थी यायचे. आमची राणी बोर्रा म्हणून स्क्रिप्ट रायटिंगची आहे, ती तिथं यायची. भास्करचे काही विद्यार्थी यायचे. त्यामुळं तो काळच असा होता बहुतेक की बरं दिग्दर्शक दिल्यामुळे आपल्याकडची जुनी पारंपरिक पद्धत आहे, त्यामुळे आपली बुद्धी वापरायचं काही कारणच नाही. हां, कारण सगळं काम त्याला दिलेलं आहे ना, ते आउटसोर्स केलं होतं. विचार करणं हे आउटसोर्सिंग जब्बारला केलेलं होतं, त्यामुळे तो करायचा.